आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सावंतवाडी मतदारसंघात चौरंगी लढत होणार हे आता स्पष्ट झालंय. अपक्षांनी उमेदवारी मागे न घेतल्यानं काटेकी टक्कर होणार आहे. विद्यमान आमदार दीपक केसरकर यांच्या विरोधात आघाडीकडून राजन तेली, बंडखोरी केलेल्या अर्चना घारे परब, विशाल परब लढतील. सावंतवाडी विधानसभा निवडणुकीसाठी एकूण 6 उमेदवार रिंगणात उतरले. यामध्ये युतीकडून दीपक केसरकर तर आघाडीकडून राजन तेली यांच्यासह बंडखोरी केलेल्या अर्चना घारे परब, विशाल परब, सुनील पेडणेकर आणि दत्ताराम गावकर या अपक्षांचा समावेश आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या अर्चना घारे आणि महायुतीच्या विशाल परब यांनी बंडाचा झेंडा हाती घेतला होता. हे दोघे आपला उमेदवारी अर्ज मागे घेणार का याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी 3 वाजेपर्यंत या दोघांकडून आपला उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आला नसल्यानं सावंतवाडी मतदारसंघामध्ये आता चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. मतदारसंघात एकूण 2,30,002 एवढे मतदार असून यामध्ये महिला मतदार 1,15,354 तर पुरुष मतदार 1,14,648 एवढे. प्रत्येक तालुक्याचे मतदार लक्षात घेता दोडामार्गमध्ये 40,754, वेंगुर्ल्यामध्ये 67,985 तर सावंतवाडीमध्ये सर्वात जास्त म्हणजे 1,21,263 एवढे मतदार आहे. दरम्यान उमेदवार निश्चित झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी अपक्ष उमेदवारांना चिन्हाचं वाटप केलं. यावेळी ते म्हणाले, 6 उमेदवारांसह नोटा पकडून एकूण 7 बटणं मतदार यंत्रावर असणार आहे. निवडणुकीच्या आधी 2 दिवस म्हणजे 18 तारीखला सायंकाळी 6 वाजता निवडणुकीचा प्रचार संपणार आहे. 19ला सकाळपासून प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान यंत्र पाठवण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. प्रत्येक उमेदवारानं प्रचारासाठी आपल्या प्रतिनिधींकडून परवानगी घेणं गरजेचं आहे. मतदान 20ला सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत होणार आहे. यासाठी आवश्यक ती पोलीस बंदोबस्त तसेच इतर यंत्रणा राबवण्यात येणार आहे अशी माहिती त्यांनी दिली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.